आपण पाहताय न्यूज 18 लोकमत बुलेटिन मध्ये आपल्या सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत. आणि आता पुण्यातून बातमी आहे, व्यापारी संघटना या ठिकाणी आंदोलन करत आहे. व्यापारी संघटनेचं पुण्यात आंदोलन सुरू आहे. आक्रमक भूमिका, जे कडक निर्बंध या ठिकाणी लागू करण्यात आलेले आहेत त्या निर्बंधांविरोधात आक्रमक होत या संघटनेनं आंदोलन छेडलेलं आहे, आंदोलन पुकारलंय. तर मिनी लॉकडाऊन विरोधात हे आंदोलन करण्यात येत असून शासकीय आदेश मोडून दुकानं उघडणार अशी ठाम भूमिका त्यांनी घेतलीय. लक्ष्मी रोड भागामध्ये हे आंदोलन सुरू असून लक्ष्मी रोड भागातील व्यापाऱ्यांचं असं म्हणणं आहे की हे निर्बंध आमच्यासाठी आर्थिक नुकसान करणारे आहेत आणि त्यामुळे त्यांनी दुकानं उघडी ठेवून मिनी लॉकडाऊनला विरोध केलाय. लक्ष्मी रोड भागात व्यापारी रस्त्यावर उतरलेले आहेत. व्यापाऱ्यांकडून सरकारच्या आदेशाचा निषेध केला जातो आणि हा निषेध नोंदवण्यासाठी दुकानं उघडून त्याचे आपला निषेध जो आहे तो नोंदवतायत. घोषणा देतानाही व्यापारी बघायला मिळत आहेत, त्यांच्या हातात फलकही आहेत आणि त्यांना हे मिनी लॉकडाऊन हे निर्बंध जे आहेत शासनाने आखून दिलेले लागू केलेले ते मान्य नाही आहेत. आर्थिक नुकसान होत आहे आमचं, आत्ता कुठे आम्ही सावरण्यासाठी तयार झालेलो आहोत मागच्या वर्षी जे नुकसान झालं त्यातून, आणि आता पुन्हा एकदा मिनी लॉकडाऊन च्या नावाखाली हे जे निर्बंध या ठिकाणी कडक निर्बंध लागू करण्यात आलेले आहेत त्यामुळे आमचं आर्थिक नुकसान होत आहे आणि त्यामुळे आम्हाला हे निर्बंध मान्य नाहीत असं म्हणत या ठिकाणी सरकारच्या आदेशाचा विरोध करत हे सर्व व्यापारी अशा पद्धतीनं रस्त्यावर उतरलेले आहेत आणि शासकीय आदेश मोडून दुकानं उघडणार अशी ठाम भूमिका त्यांनी घेतली आहे. आणि याच ठिकाणचा आढावा घेतला आमचे पुण्याचे प्रतिनिधी चंद्रकांत खुंदे यांनी. पुण्यामध्ये मिनी लॉकडाऊन अंतर्गत राज्य सरकारने अत्यावश्यक सेवा वगळता सगळी दुकानं बंद केल्यामुळं लक्ष्मी रोडवरचे सगळे व्यापारी आता रस्त्यावर उतरलेले आपण पाहू शकतो. त्यांनी राज्य सरकारच्या विरोधात निषेध व्यक्त सुरू केलेला आहे. त्यांचं म्हणणं आहे की आमचे पोटावर पाय आहे, डायरेक्ट आमचं नुकसान होतं, प्रचंड आर्थिक म्हणून आज यांनी आपण पाहू शकतो जमावबंदी असतानाही सगळे इथे त्यांनी निषेधाचं आंदोलन सुरू केले आणि ते काही क्षणातच दुकानं उघडणार अशी त्यांची मागणी आपण त्यांना विचारूया. मला सांगा तुम्ही आंदोलन करताय. राज्य सरकारने 2 दिवसापूर्वी सांगितलं होतं की वीकेंड लॉकडाऊन आहे, 5 दिवस दुकानं उघडी राहणार आहे आणि अचानक काल रात्री राज्य सरकारने सांगितलं की छोटी मोठी दुकानं सगळी बंद राहतील. पुणे सिटीत कमीत कमी 60-70 हजार आस्थापनं छोटी मोठी आहेत आणि त्याच्यात कामगार, काम करणारा कामगार वर्ग हा 3-4 लाख आहे. त्यांच्या पोटापाण्याचा प्रश्न आहे. मागच्या लॉकडाऊनमध्ये गेले 6 महिने आम्ही हे भोगत राहिलो, तिथनं कुठेतरी थोडंफार उभं राहतोय. तर व्यापाऱ्यांना त्यांचे भाडे, त्यांचे दुकान खर्च, जीवनाचा खर्च आणि त्यांच्याकडे काम करणाऱ्या असणाऱ्या लोकांचा पगार, त्यांचं जीवन, हे सगळे राहणारे हे सगळे गरीब आहेत, मध्यमवर्गीय आहेत, त्यांचे रोजच्या पोटावर हातावर पोट आहे यांचा. अशासारख्या कोरोनाच्या परिस्थितीमध्ये राज्य सरकार म्हणतंय की आम्हाला गर्दी नकोय, जमावबंदीचा आदेश काढला. राज्य सरकारने जमावबंदी केली आहे, रस्त्यावर ट्रॅफिक चालू आहे, भाजी मंडईत गर्दी चालू आहे, बाकी सगळं चालू आहे, फक्त दुकानं बंद, रस्त्यावर फिरायला परवानगी आहे. आता तुम्ही शासकीय आदेश मोडून दुकानं उघडणार का? आम्ही पुण्यात फक्त पुणे सिटी सोडून पिंपरी चिंचवड चालू आहे, भोसरी चालू आहे, आउटसाईड सगळं चालू आहे. राज्यातल्या प्रत्येक शहरात व्यापारी निषेध करतायत, दुकानं उघडतायत. मग फक्त आम्हालाच का वेठीस धरलंय? आम्ही दुकानं उघडणार, आमच्या पोटापाण्याचा प्रश्न आहे. नाही तर मग आम्हाला आमच्या खर्चाचा जे काही ते राज्य शासनाने द्यावं मोबदला द्यावा. आमच्याकडे काम करणाऱ्या असणाऱ्या माणसांच्या अकाउंटमध्ये पैसे टाका, तुम्ही शेतकऱ्यांना देता. आम्ही सगळे व्यापारी आहोत, लक्ष्मी रोड व्यापारी संघटनेतले सगळे व्यापारी आहोत आम्ही. तुमची काय भूमिका? हा निषेध आहे ह्या लॉकडाऊनचा, हा आम्ही सहन करू शकत नाही. आता मागचाही खूप मोठा लॉकडाऊन, खूप नुकसान झालेलं आहे सगळ्यांचं, कोणालाही सहन होत नाहीये, सगळ्यांचा निषेध आहे याच्याकरता. तुम्ही काय सांगा? आम्हाला काय कायदा हातात घ्यायचा नाहीये, आम्हाला राज्य सरकारच्या निर्णयाबद्दल काही म्हणणं नाही. आम्हाला हेही कळतंय की कोरोनाचे पेशंट खूप वाढत आहे म्हणून दुकानं बंद करा, आमच्या माणसांचे हाल होतात. आज अचानक दुकान बंद केल्यामुळे लोकांची डिलिव्हरी देणे बाकी आहे, लोकांनी पैसे देऊन काही माल बुक केलेला आहे. आज लोक गिरायका पैसे मागताय, रोज फोन येतात. आम्ही ह्या कंडिशन मध्ये आम्ही करायचं काय? हा आमचा राज्य सरकार आमचा हा प्रश्न आहे. आम्हाला दुकानं उघडायची परवानगी द्यावी हीच आमची विनंती आहे. राज्य सरकारने परवानगी नाही दिली, तुम्ही दुकानं उघडणार का? राज्य सरकारने परवानगी दिलेली नाही आहे, पण त्यांनी योग्य सारासार सगळ्या सामान्य जनतेच्या डोक्यांनी विचार करावा. सामान्य जनता जगणार कशी? आता त्यांना विष खाऊन आत्महत्या करायला लागणार अशी वेळ आलेली आहे. गेल्या लॉकडाऊन मधून आम्ही अजून बाहेर आलेलो नाही. साधारण अशी किती दुकान आणि किती कामगार अवलंबून? लाखो कामगार या लक्ष्मी रोडच्या दुकानांवर अवलंबून आहे. 15,000 टोटल 15,000 दुकानं आहेत. प्रत्येक दुकानात प्रत्येक 5-15 लोक आहेत ऍव्हरेज दुकानात कामगार, 5-15.
मोठे दुकान तुम्ही शंभर शंभर हो दुकान उघडणार आम्ही बाहेरचं मार्केट चालू आणि पुढे लक्ष्मी रोड तुळशीबाग का बंद बाहेरचं मार्केट आपण पाहू शकतो. हे सगळ्या व्यापाऱ्यांचं म्हणणं हेच आहे की बाहेरची दुकानं सुरू आहेत तर मग आमची लक्ष्मी रोड आणि तुळशीबागचीच दुकानं का बंद. म्हणून आज हे रस्त्यावर उतरले आहेत आणि हे दुकानं उघडायची भूमिका घेत आहेत. पाहूया आता सरकार नेमकं यांच्याविरोधात कारवाई काय कसं आणि काय करतं, कारण हे कायद्याचा भंग करतात यांची भूमिका निषेध म्हणून यांनी ही भूमिका घेतलेली आहे. व्हिडिओ जर्नलिस्ट गणेश कदम सह चंद्रकांत मुंजे न्यूज 18 लोकमत. आता सिल्वर ओकवर झालेल्या बैठकीची बातमी आहे. सिल्वर ओकवर आज महत्वाची बैठक पार पडली. अजितदादा आणि दिलीप वळसे पाटील यांनी पवारांशी सविस्तर चर्चा केली आहे. राज्यातील राजकीय परिस्थितीवर तिघांमध्ये चर्चा झाल्याचं कळत आहे. वळसे पाटील आता मंत्रालयाकडे निघाल्याचं कळत असून थोड्याच वेळात ते पदभार स्वीकारतील. तर दुसरीकडे उदयनराजे भोसले यांनी आज शरद पवारांची भेट घेतली आहे. पवारांच्या प्रकृतीची चौकशी करण्यासाठी मी आलो होतो, बाकी राजकारण मला माहीत नाही असं उदयनराजेंनी यावेळी म्हटलंय. जबाबदारी मोठी आहे आणि निश्चित प्रकारे ती पार पाडायला मला आवडेल. मी दुपारी 1:30 वाजेच्या नंतर मंत्रालयामध्ये येऊन चार्ज घेणार आहे. काही नाही, पवार साहेबांचा आशीर्वाद घ्यायला आलो होतो, त्यांच्या प्रकृतीची चौकशी केली, त्यांचं मार्गदर्शन घेतलं. तर राज्याचे आरोग्य मंत्री राजेश टोपे काल धुळे जिल्ह्यात होते आणि यावेळी त्यांनी तिथल्या कोरोनाच्या स्थितीचा आढावा घेतला. राज्यात सध्या पुरेसा लसीचा पुरवठा होत नसल्यानं लसीकरण वाढवण्यास अडचणी निर्माण होत असल्याची धक्कादायक माहिती यावेळी टोपेंनी दिली आहे. तसंच नागरिक वेळेवर उपचार घेत नसल्यानं मृत्यूचं प्रमाणही वाढल्याचं त्यांनी स्पष्ट केलंय. सोबतच ट्रीटमेंट प्रोटोकॉलनुसारच रेमडेसिवीरचा वापर करावा असं आवाहन देखील टोपेंनी केलंय. दरम्यान गेल्या एका महिन्यापासून नव्या स्ट्रेनबाबत राज्य सरकार NCDC कडे पाठपुरावा करून राज्यातील कोरोना व्हायरसचे स्ट्रेन कोणते हे जाणून घेण्याचा प्रयत्न करत असल्याचंही टोपेंनी म्हटलंय. मात्र NCDC प्रतिसाद देत नसल्याचा आरोप आरोग्यमंत्री राजेश टोपे यांनी केलाय. वॅक्सिन्स कमी पडू दिले जाणार नाही असं केंद्र सरकार सातत्याने म्हणतंय, पण ती परिस्थिती नाही. आत्ता तुमच्या सगळ्यांच्या समोर मी ज्यावेळेस कलेक्टर साहेबांना विचारलं त्यावेळेस सुद्धा कलेक्टर साहेबांनी मला एकच सांगितलं, साहेब आम्ही 92 पुढे वाढवत यासाठी नाही आहेत की आम्हाला वॅक्सिन्स कमी पडत आहेत. आणि त्यामुळे जिल्ह्या जिल्ह्यात अशीच परिस्थिती आहे. केंद्र सरकारने वॅक्सिनचा सप्लाय आणि डोसेस अधिक वाढवले पाहिजे, त्याला अधिक गती दिली पाहिजे. मी स्वतःसुद्धा डॉक्टर हर्षवर्धनजींना याबाबत बोललोय, भेटलोय, पुन्हा वारंवार बोलणार आहे, परंतु मला वाटतं की महाराष्ट्र हे क्रमांक 1 वॅक्सिनेशनमध्ये राज्य आहेच. आम्हाला यापेक्षासुद्धा पुढे जाऊन अतिशय जलद गतीनं हा विषय संपवायचा आहे 2 महिन्याच्या आत. मला वाटतं की याबाबतीत केंद्राने सहकार्य करण्याची आवश्यकता आहे. आणि बातमीसह या बुलेटिनमध्ये वेळ झाली इथेच थांबण्याची, पण राज्यात कोरोनाची दुसरी लाट आहे, त्यामुळे स्वतःची आणि कुटुंबियांची काळजी घ्या, नियमांचं पालन करा. या बातमीसह या ठिकाणी वेळ झाली ते थांबण्याची. ताज्या अपडेट्ससह लगेच परत बघत राहा न्यूज 18 लोकमत.